सबस्क्राईब करा योगिताज किचनला आणि पारंपरिक व नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। नमस्कार, मी योगिता विले। योगिताज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। सनफ्लावर सीड्सच्या बिया आपण रोजच्या आहारात वापरत नाही, पण त्या आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहेत। सनफ्लावर सीड्समुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी होतं, पचनसंस्था सुधारते, तसंच विटॅमिन ई सुद्धा मिळतं। बरेच अजून याचे फायदे आहेत आणि नेहमीच्या वापरात आपण त्या आणाव्यात यासाठी मी एक सोपी रेसिपी काढली आहे, ते म्हणजे सनफ्लावर ड्रायफ्रूट्स लाडू। म्हणजे कसं, हे लाडू आपण एकदा करून ठेवले तर 15 दिवसासाठी आपण ते स्टोअर करू शकतो। बाहेरगावी जर मुलं असली तर त्यांना पण आपण ते देऊ शकतो सोबत। आणि अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप हेल्दी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर टेस्टी पण रेसिपी आहे। आता या सनफ्लावरच्या बिया मी ऑनलाईन मागवल्या आहेत, न्यू हर्ब कंपनीच्या। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं पॅकेट येतं त्याचं, आणि या आपण रोस्ट करून वापरणार आहोत। आणि याचं प्रमाण मी जास्त घेतलं आहे, म्हणजे कसं त्याचं जे पोषण मूल्य आहे ते आपल्या लाडवांमधनं सगळ्यांनाच व्यवस्थित मिळेल। तर पाहूया मग या रेसिपीसाठी आपण काय काय घेतलं आहे ते। सूर्यफुलाच्या बिया म्हणजेच सनफ्लावर सीड्स ड्रायफ्रूट लाडू बनवण्यासाठी मी हे 1 कप सनफ्लावरच्या बिया घेतल्या आहेत। त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलं आहे, रेग्युलर जे आपल्या घरात असतं तेच गव्हाचं पीठ 1 बाउल घेतलं आहे। अर्धी वाटी मी गूळ घेतला आहे, आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो किंवा तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता। 2 टेबलस्पून मी डिंक घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे पाव कप, 2 टेबलस्पून सुकं खोबरं घेतलं आहे, खारीक घेतला आहे पाव कप, 10 मी पिस्ता घेतलेत, 1 कप मी साजूक तूप घेतलं आहे, 10 काजू, 10 बदाम, हलीम घेतला आहे मी 1 टेबलस्पून, खसखस 1 टेबलस्पून, आणि इथे मी जायफळ, मेथी आणि वेलची यांची मिक्सरवर एकत्र पूड करून घेतली आहे। मेथी थोडीशी मी भाजून त्याची यासोबत पूड करून घेतली आहे। इथे मी एक नॉनस्टिकची कढई गरम करत ठेवली आहे, त्यात मी थोडं तूप घालणार आहे सुरुवातीला, आणि यावर पहिल्यांदा मी हे गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे। मंद गॅसवर आपल्याला खमंग असं हे पीठ भाजून घ्यायचं आहे। जेवढं तुम्ही छान भाजाल तेवढे हे लाडू टेस्टी लागतात। आता तुम्ही पाहाल आपलं पिठाचा रंग थोडासा गुलाबीसर झाला आहे। एवढं असं छान भाजलं की आपलं हे पीठ तयार झालं। मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते। शक्यतो स्टीलच्या प्लेटमध्ये काढा, कारण पीठ खूप जास्त गरम आहे हे। आता पुन्हा मी थोडंसं तूप घालते आणि यावर आपण जो बारीक रवा घेतला आहे तो छान भाजून घेते। आता इथे रवा घेतलाय म्हणजे काय, आपण रेग्युलर घरातलं पीठ वापरले। तुमच्याकडे जर कणीदारवालं गव्हाचं पीठ असेल तर रवा नाही वापरला तरी चालतं। आणि इथे मी ड्रायफ्रूट्स पण काजू, बदाम, पिस्ता म्हणजे रेग्युलर जे घरात आहे तेच वापरलेत। तुम्ही अक्रोड किंवा बाकी मनुका वगैरे तुम्हाला जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स घातले तरी चालतील, अजून आपल्या लाडवाचं पोषण मूल्य वाढेल। आता इथे रवा पण आपला छान भाजून झाला आहे, तुम्ही पाहाल तर रव्याचं टेक्स्चर पण चेंज झालं आहे। हा पण मी आता काढून घेते। आता यात मी ड्रायफ्रूट्स थोडे गरम करून घेते, जास्त आपल्याला फ्राय करायचे नाही आहेत, आणि आपल्या कढईला काय तूप थोडंसं लागलेलंच आहे, त्यामुळे अजून मी आता इथे तूप घालणार नाही आहे। थोडेसे फक्त गरम करून घेते, म्हणजे त्याचा कच्चा जो वास आहे ना तो निघून जातो। बदाम आणि पिस्ता, आणि हे थोडेसे आपल्याला क्रश करून घ्यायचे आहेत। मध्ये मध्ये असे ड्रायफ्रूटचे दाणे आपल्याला लागले पाहिजेत, एवढेच आपल्याला बारीक करायचे, पूड करायची नाही आहे आपल्याला। हे आता छान रोस्ट झालेत, मी हे काढून घेते आता। त्यानंतर यात मी घालते हलीम,
एका लाडवातून तुम्ही पूर्ण पोषण मूल्य मिळवू शकता। असे प्रकार आपण यात ॲड केले आणि मुलं खूप आवडीने खातात, खूप टेस्टी लागतात हे लाडू। खसखस पण घालते मी यात। आणि सुकं खोबरं घालते। सुकं खोबरं तुम्हाला आवडत असलं तुम्ही अशा प्रकारे मोठं पण थोडंसं ठेवू शकता किंवा भाजून झाल्यानंतर थोडंसं क्रश करून पण घेऊ शकता, कसं पण तुम्हाला जसं आवडेल तसं। हे आता खोबरं आपलं छान रोस्ट झालंय, तुम्ही पाहाल तर हाताने असं छान चुरलं जातंय ते। एवढं जास्त त्याला आपल्याला कलर बदलेपर्यंत भाजायचं नाहीये। आता मी हे पण काढून घेते प्लेटमध्ये। इथे मी आता 1 कप सनफ्लॉवर सीड्स घेणार आहे। या सीड्स मी आता लाडवात वापरले आहे। तुम्ही आपले ज्या रोजच्या ग्रेव्ही असतात त्या ग्रेव्हीत वापरू शकता। त्यानंतर आपण जे मुखवास बनवतो घरचे रोजचे त्यात रोस्ट करून वापरू शकता। भरपूर व्हरायटी आहे तुमच्याकडे। आपण जे वेगवेगळ्या उसळी बनवतो, ग्रेव्ही बनवतो, त्यानंतर पोहा, डोसा, इडली सगळ्यामध्ये ह्या आपण वापरू शकतो। आणि याचं पॅकेज पण खूप छान दिलेलं आहे। म्हणजे आता मी ह्या 1 कप वापरल्या आणि त्याला झिपलॉकचं सील आहे, त्यामुळे छान एकदम हवाबंद राहतात त्या। बरेच जण या बिया नुसत्या रोस्ट करून पण खातात। त्यानंतर केक, मफिन्स जे आपण बनवतो त्यावर सुद्धा टॉपिंग सारखं म्हणून वापरलं जातं। याचं म्हणजे रोस्ट करून त्याची पावडर करून आपण जे सॅलड्स वगैरे बनवतो त्यावर पण बरेच जण वापरतात आणि टेस्ट पण वाढते त्याची, खूप छान लागतात या। आता ह्या बिया आपल्या छान रोस्ट झाल्या आहेत, या पण मी प्लेटमध्ये काढून घेते। नंतर आपण त्या थोड्याशा क्रश करणार आहोत। आता मी यात पुन्हा तूप घालणार आहे। आता तूप गरम झाले, डिंक मी घालते। डिंक आपण छान फुलून घेऊ। थोडा थोडा डिंक पसरून असा घालून फुलवायचा, म्हणजे छान फुलतो। आता डिंक फुलवल्यानंतर हे जे तूप राहिलंय यातच मी गूळ मेल्ट करून घेणार आहे। गुळाचा आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाहीये, फक्त आपण मेल्ट करून घेणार आहोत ते। इथे हे लाडवाचं सगळं मिश्रण आपलं तयार झालं। हे आपण जे गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं त्याच्यात सगळं मिक्स केलेलं खोबरं वगैरे ते आहे हे। त्यानंतर सनफ्लॉवरच्या बियांची अशी मी ही थोडीशी क्रश करून घेतल्या आहेत। अशा मिक्सरला फक्त 2दा फिरवल्या की अशा क्रश झाल्या छान। ड्रायफ्रूट पण तसेच क्रश करून घेतलेत आणि डिंक पण थोडासा कुटून घेतलाय आणि गूळ मी मेल्ट केलं तुपावर राहिलेल्या आणि त्यातच खारीक पावडर, वेलची, जायफळ पावडर आणि मेथीची पूड हे तुपातच घातलं मी त्यामुळे कसं झालं की सगळ्याला छान तो फ्लेवर आपल्या तुपाबरोबर उतरेल। आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। गूळ फक्त मेल्ट केलंय मी, त्याचा पाक वगैरे नाही बनवलाय। आता हे मिश्रण आपलं छान एकजीव झालंय। तुम्हाला जर वाटलं की मिश्रण कोरडं वाटतंय, लाडू बांधता येत नाहीये, तर थोडंसं तूप तुम्ही गरम करून देखील घालू शकता। आता यात गुळाचं प्रमाण बरोबर कसं घ्यायचं, तर आपण जे सगळं मिश्रण घेतलं होतं म्हणजे गव्हाचं पीठ आणि बाकी ड्रायफ्रूट्स ते कपने मोजून घ्यायचं आणि त्याच्याबरोबर अर्ध आपल्याला गुळ लागतं, एवढं लक्षात ठेवायचं। गोड कमी हवं असेल तर तुपाचं प्रमाण वाढवायचं आणि गुळाचं प्रमाण कमी करायचं। आता मी याचे लाडू बांधून घेते।
आपल्याला हव्या त्या साईजमध्ये हे लाडू आपण बांधून घेणार आहोत. साजूक तुपामुळे अजून त्याचं पोषण मूल्य वाढतं आणि मुलांच्या लक्षात पण येत नाही की आपण सूर्यफुलाच्या बिया खातोय ते, आणि पोषण मूल्य पण मिळतं त्यांना. हे बघा, अशा प्रकारे छान हे लाडू तयार होतात. हालीम आपण घातलेला असा छान दिसतोय. वेगळं असं त्याला डेकोरेट करण्याची काही गरजच नाही आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे हे लाडू अगदी आवडीने खातात. अशा प्रकारे आता हे सगळे लाडू मी वळून घेते. एवढ्या प्रमाणात बरोबर आपले हे 18 लाडू तयार झाले. खूप छान आणि टेस्टी असे हे लाडू तयार होतात. आणि या ज्या बिया आहेत त्या लाडवांबरोबर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ज्या आपल्या करी आहेत त्याच्यात, नंतर ऑमलेट, पोहा, इडली सगळ्यावर थोडेसे रोस्ट करून तुम्ही वापरू शकता. इवन केकमध्ये पण खूप टेस्टी लागतात. आणि ह्या ऑनलाईन इझिली अवेलेबल आहेत. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. आणि लवकर ऑर्डर करा आणि रेसिपी पाहून मला लगेच कमेंट करा. तुम्हाला हा हेल्दी व्हिडिओ कसा वाटला तुमच्या कमेंटद्वारे मला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपले दोन्ही चॅनल योगिताज किचन आणि योगिताज किचन एक्स्ट्राज यांना सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.